मानेच वाईन अँड डाईन AC फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन ST डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665801212. आंबोली नांगरतास येथे कार झाडाला आपटून झालेल्या अपघातात सांगली येथील दोघे युवक जखमी झालेत. सचिन पाटील वय वर्ष 42 आणि अमोल मुळीक वय वर्ष 34 अशी जखमींची नावं आहेत. अपघातानंतर 108 रुग्णवाहिकेतून चालक अर्जुन राऊत यांनी जखमींना आंबोली आरोग्य केंद्रात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.